आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. पारंपरिक चिरेखाण व्यवसाय शाबूत राहावा, मुकदम पद्धत बंद व्हावी यासह बाहेरील व्यावसायिकांना इथे थारा देऊ नये असा निर्धार चिरेखाण संघटनेच्या बैठकीत घेण्यात आला. संघटनेचे अध्यक्ष संतोष गावडे काय म्हणाले पाहूयात. चिरेखाण संघटनेची सभा आज कणकवली या ठिकाणी संपन्न झाली. या सभेसाठी मालवण तालुक्यातील बरेच चिरेखान उपस्थित होते. या मिटिंगचा महत्त्वाचा विषय म्हणजे हा एक पारंपरिक चिरेखान व्यवसाय तो शाबूत ठेवण्यासाठी या ठिकाणी जी ह्याची आपली मुगादन पद्धत आहे ती बंद करण्यासाठी, त्याचप्रमाणे जे काय दर आहेत चिऱ्याचे ते योग्य प्रकारे मिळण्यासाठी या ठिकाणी विचारविनिमय झाला. आणि जे या ठिकाणी बाहेरसून जे व्यवसाय या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी येतात त्यांना कोणत्याही प्रकारचा ह्या ठिकाणी थारा न देता त्यांना ह्या ठिकाणी कोणत्या प्रकारचा व्यवसाय करण्यासाठी संधी त्या उपलब्ध करून द्यायची नाही या संदर्भात चर्चा या ठिकाणी करण्यात आली. त्याचप्रमाणे जे अधिकारी वर्ग काही चिरेखान व्यावसायिकांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे की त्यांच्याविरुद्धसुद्धा या ठिकाणी साधक बाधक चर्चा होऊन की जे अनलिगली चिरे व्यावसायिक असतील त्यांच्यावर तुम्ही योग्य प्रकारे काळजी करा, पण जे लिगली अधिकृत परमिट घेऊन या ठिकाणी उत्खनन करतात त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास किंवा कोणत्याही प्रकारे त्यांच्यावरती कारवाई होऊ नये या दृष्टीने आजच्या मिटिंगमध्ये या ठिकाणी चर्चा झाली. या मिटिंगसाठी या मालवण तालुक्यातील बरेच चिरेखान संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. स्वतः मालवण तालुका अध्यक्ष दत्ता गावडे, त्याचप्रमाणे सोनू सावंत आणि एक ज्येष्ठ चिरे व्यावसायिक लिंगरज या सर्वांच्या उपस्थितीत एक साधक बाधक चर्चा होऊन या ठिकाणी एक रेट म्हणजे जो या ठिकाणी रेटमध्ये स्पर्धा होते, एक 15 रुपये, 16 रुपये, 18 रुपये तो न ठेवता एक प्रत्येकाचा एकच रेट या ठिकाणी 20 रुपये पर दगडामागे 20 रुपये रेट करायचा असा सर्वानुमते या ठिकाणी ठरला. आणि सर्वांच्या संमतीने हा या ठिकाणी निर्णय घेण्यात आला. आणि ह्याच्यापुढे जो ह्या निर्णयाच्या विरुद्ध वागेल त्याच्यावर संपूर्ण संघटना, एक तालुका संघटना म्हणा किंवा जिल्हा संघटना म्हणा, एकत्र राहून जो या संघटनेच्या विरुद्ध वागेल त्याच्यावरती ती संघटना त्याच्याविरुद्ध कारवाई करण्याचा सुद्धा निर्णय या ठिकाणी आम्ही उपस्थित घेतला. आणि या निर्णयाला सर्वांनी चांगल्या प्रकारे सहकार्य दिली. त्याचप्रमाणे आमची हा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो चिरे व्यावसायिक चालू आहे ते सुप्रीम कोर्टात आम्ही स्वतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातले एक चिरे व्यावसायिक सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन त्या लवादा आणि हरित लवादाने जो निर्णय दिलेला होता त्या निर्णयाविरुद्ध स्थगिती घेऊन हा इकडचा व्यवसाय आम्ही चालू केला आहे. आणि ती सुप्रीम कोर्टाची जी केस आहे ती संपूर्ण ताकदीनिशी लढण्याचा निर्णयसुद्धा आम्ही या ठिकाणी घेतला. आणि सध्या ती केस सुप्रीम कोर्टात चालू आहे आणि त्या सुप्रीम कोर्टासाठी सर्व सहकार्य सगळ्या चिरेखान व्यावसायिकांनी करावं आणि हे करतील अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करू. जे काही गोष्टी जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते सर्वांनी एकत्र राहून जिल्हा संघटना, तालुका संघटना, प्रत्येक देवगड तालुका म्हणा, दोडामार्ग तालुका म्हणा, सावंतवाड तालुका म्हणा, ह्या सर्वांना एकत्र घेऊन त्या पद्धतीने आपण ते पुढची जी वाटचाल आहे ती करायचा असा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतला. जिल्हा संघटनेचा स्वतः मी अध्यक्ष आहे. आम्ही जिल्हा संघटनेच्या मार्फतच जी सुप्रीम कोर्टात केस चालू आहे ती जिल्हा संघटनेमार्फतच आम्ही लढतो आहोत. आणि त्याचप्रमाणे जिल्हा संघटनेमार्फत ज्यावेळी तालुका लेवलची किंवा व्यावसायिकाला अडचण निर्माण होते त्यावेळी संपूर्ण जिल्हा संघटना ही सक्रिय त्याच्या चिरेखान व्यवसायाच्या मागे लागते. आणि जो अनैतिक म्हणजे बेकायदेशीर धंदा करत असेल त्याच्यावरती सुद्धा चिरेखान संघटना त्याच्या विरुद्ध तक्रार करते. आणि जास्तीत जास्त महसूल महाराष्ट्र शासनाला चिरेखान व्यवसायामार्फत मिळावा अशा दृष्टीने सुद्धा चिरेखान संघटना प्रयत्न करत आहेत. आणि रेटच्या बाबतीत सुद्धा चिरेखान संघटना, जिल्हा चिरेखान संघटनेच्या बाबतीत मी चर्चा झाली त्यावेळेस सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा 20 रुपये पर रेट करायचा असाही निर्णय आम्ही त्यावेळी घेतला. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.